माझ्या या यूट्यूब चॅनलमधील पुढील व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण या ठिकाणी स्टँडर्ड 10th सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट फर्स्ट चॅप्टर नंबर 7 लेन्सेस भिंगे पार्ट नंबर 9 इन विच नाऊ वी आर गोइंग टू सॉल्व द न्यूमेरिकल एक्झाम्पल्स. ॲक्च्युली दीज न्यूमेरिकल एक्झाम्पल्स आर सॉल्व्ड इन द टेक्स्ट बुक, बट फॉर कन्व्हिनियन्स अँड टू अंडरस्टँड दीज स्टेप्स वन्स अगेन वी आर गोइंग टू सॉल्व दीज न्यूमेरिकल एक्झाम्पल्स. आय एम पुटिंग दीज न्यूमेरिकल एक्झाम्पल्स इन फ्रंट ऑफ यू. लेट अस हॅव ए लुक ऑन इट. पुस्तकामध्ये भिंगावर आधारित गणित सोडवून दिलेली आहेतच, परंतु तरीसुद्धा आपण आणखी एकदा ते सोडवणार आहोत. म्हणजे प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी विचार कसा करायचा आहे, त्याचबरोबर एकक त्यांची मांडणी किंवा काही विशिष्ट गोष्टी धनचिन्हांकितच का घ्यायच्या, काही विशिष्ट गोष्टी ऋणचिन्हांकितच का घ्यायच्या, याबद्दल आपल्याला त्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण देता येईल. म्हणून आपण ही गणित प्रत्यक्ष सोडवून पाहणार आहोत. नाउ दी फर्स्ट सॉल्व्ड न्यूमेरिकल एक्झाम्पल गिवन ऑन पेज नंबर 86 इज नंबर 1. An object is placed vertically at a distance of 20 centimeters from the convex lens. That means this is the object distance. If the height of the object is of 5 centimeters and the focal length of the lens is 10 centimeters, what will be the position, size and nature of the image? How much bigger will the image be as compared to the object? वस्तूच्या तुलनेनं प्रतिमेची उंची किंवा प्रतिमेचा आकार किती मोठा होईल असा प्रश्न आहे. मित्रांनो, या ठिकाणी वस्तू भिंगापासून 20 सेंटीमीटर अंतरावर ठेवलेली आहे. तिची उंची 5 सेंटीमीटर इतकी असेल. भिंगाचं नाभीय अंतर 10 सेंटीमीटर असेल. तर त्या ठिकाणी त्या प्रतिमेचं स्थान काय असेल, त्याचा आकार किती असेल आणि त्याचं स्वरूप कसं असेल, त्याचबरोबर ही प्रतिमा वस्तूच्या आकाराच्या तुलनेत किती मोठी असेल असा प्रश्न आहे. ओके, नाव अकॉर्डिंग टू दॅट नाव वी हॅव द गिव्हन डेटा लाईक दिस. ऑब्जेक्ट डिस्टन्स दॅट इज यू इज इक्वल टू -20 सेंटीमीटर्स. दिस निगेटिव्ह साईन इंडिकेट्स दॅट according to the Cartesian sign convention, the object is to be placed to the left hand side of the lens and distances to the left of the optical center are considered as negative. Now, height of the object H1 is given 5 centimeters. Focal length of the lens is of 10 centimeters. Image distance is to be calculated. Height of the image is to be again calculated and magnification is to be calculated. Now let us see one by one. Solution will be according to the lens formula. Now we have the formula like this. 1 by F is equal to 1 by V minus 1 by U. Okay. Now putting the values of these in this formula, we will get, that means 1 by F is equal to 1 by 10 because the focal length is of 10 centimeters. Then 1 by V, it will be kept as it is because we have to calculate this V. Minus 1 by U, this value of U is put here, -20 centimeters. And then in next step, the 1 by V will be put on the same side, but this value is to be transferred to the left hand side and then this sign will get changed. Therefore, we will have 1 by V is equal to 1 by 10 centimeters plus 1 by -20 centimeters. Now, and then we will get like this, 1 by V is equal to -20 plus 10 centimeters divided by 10 into -20, that is -200 into centimeter raised to 2. The centimeter present in the numerator and centimeter square is there in the
denominator, that means centimeter into centimeter, one of these two centimeters and centimeter from the numerator will get cancelled. Now we are having the next step like this, 1 by V is equal to minus 10, minus 20 plus 10, that is minus 10, divided by minus 200 centimeters. Then in the next step we have 1 by V is equal to 1 by 20 centimeters. Now by taking the reciprocal, V is equal to 20 centimeters. That means image obtained at a distance of this 20 centimeters from the lens. Now according to the formula for magnification, we have the formula like this. Magnification is equal to HT divided by H1 is equal to V divided by U. H2 means the height of the image, H1 means the height of the object, V is the image distance and U is the object distance. We have calculated this V, we have all the other values which are given in the example, and now we are going to calculate the H2 like this. H2 divided by 5 centimeters is equal to 20 centimeters divided by minus 20 centimeters. Now H2 is equal to 20 centimeters into 5 centimeters, that is centimeter raised to 2, divided by minus 20 centimeters. From this centimeter square, one of the centimeter and divided by centimeter will get cancelled and one centimeter will remain there. Therefore now 20 divided by minus 20 will get cancelled and this minus sign will be put in front of this 5, and then we will get H2 is equal to minus 5 centimeters. Here the size of the image will be of 5 centimeters and this negative sign indicates that the image is inverted and real. Okay, now the magnification, that is V divided by U, is equal to 20 divided by minus 20 is equal to minus 1. That means image will be of the same size as that of the object. मित्रांनो या ठिकाणी ह्या दिलेल्या सर्व किमती आपण लिहून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी आता पहिल्यांदा आपण लेंस फॉर्म्युला वापरायचा आहे, भिंगाचं सूत्र वापरायचं आहे आणि या भिंगाच्या सूत्रामध्ये 1/f बरोबर 1/v वजा 1/u त्यामध्ये किमती घातल्या दिलेल्या, तर आपल्याला हे पुढील सूत्र या पद्धतीने मिळतं. त्यानंतर आपण 1/v समीकरणाच्या त्याच बाजूला ठेवूया आणि या राशीला आपण समीकरणाच्या डाव्या बाजूला पाठवू. या पद्धतीनं पाठवत असताना याचं चिन्ह बदलेल आणि त्यामुळं 1/v बरोबर 1/10 सेंटीमीटर अधिक 1/-20 सेंटीमीटर. आता 1/v बरोबर छेदाची किंमत समान करत आहोत आणि त्यामुळं या ठिकाणी वजा 20 अधिक 10 सेंटीमीटर छेद या दोन्हींचा गुणाकार वजा 200 सेंटीमीटर वर्ग. अंशातील सेंटीमीटर आणि छेदातील सेंटीमीटर वर्गपैकी 1 सेंटीमीटर या दोघींचा भाग जाईल आणि त्यामुळं आपल्याला या ठिकाणी 1/v बरोबर यांची बेरीज वजा 10 छेद वजा 200 सेंटीमीटर. दोन्हीचे चिन्ह बदलणार आणि त्यामुळं आता या ठिकाणी हा भाग जाईल आणि हा भाग गेल्यानंतर आपल्याला 1/v बरोबर 1/20 सेंटीमीटर हे उत्तर मिळेल. त्यामुळं आता या ठिकाणी व्ही बरोबर 20 सेंटीमीटर म्हणजे व प्रतिमा जी आहे त्या प्रतिमेचं भिंगापासूनचं अंतर 20 सेंटीमीटर इतकं असेल. त्यानंतर पुढे आपण पाहू, अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला फॉर मॅग्निफिकेशन, विशालनाच्या सूत्रानुसार H2/H1 बरोबर V/U. मग H2 आपल्याला माहिती नाही आहे, आत्ताच आपण व्ही काढलेला आहे. H1 आणि U हे गणितामध्येच दिलेले आहेत, त्या किमती वापरून आपण पुढं गणित सोडवू. H2/5 सेंटीमीटर बरोबर 20 सेंटीमीटर/-20 सेंटीमीटर. त्यामुळं 20 सेंटीमीटर/-20 सेंटीमीटर यांचा इथंच भाग जाऊ शकतो किंवा आपण ते गणितामध्ये प्रत्यक्ष पुढं मांडू. म्हणून H2 बरोबर या 5 सेंटीमीटर/-20 सेंटीमीटर यांचा गुणाकार करायचा. म्हणून 20×5×सेंटीमीटर/सेंटीमीटर म्हणून सेंटीमीटरचा वर्ग छेद वजा 20 सेंटीमीटर. मग या ठिकाणी आता H2 बरोबर -5 सेंटीमीटर हे उत्तर आपल्याला मिळेल. म्हणजेच या ठिकाणी
प्रतिमेची उंची किंवा प्रतिमेचा आकार वजा 5 सेंटीमीटर असा आहे. म्हणजे या ठिकाणी ऋणचिन्ह जे दर्शविलेलं आहे हे ऋणचिन्ह प्रतिमा उलटी आहे आणि ती वास्तव आहे हे दाखवते. ओके, आता विशालनाचं सूत्र आपण पाहू. विशालनाचं सूत्र आहे एम बरोबर व्ही छेद यू. या ठिकाणी व्हीची किंमत आपण काढलेली आहे 20 सेंटीमीटर. वस्तूचं अंतर आहे 20 सेंटीमीटर वजा 20 सेंटीमीटर. या दोन्हींचा भागाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं वजा 1 किंवा ऋण 1. आता या ऋणचिन्हाचा अर्थ असा आहे की विशालन हे उलटं झालेलं आहे, परंतु 1 हे उत्तर आपल्याला असं दाखवतं की वस्तू आणि प्रतिमा या दोन्हींच्याही उंची किंवा दोन्हींचेही आकार एकसारखेच असतील. दी सेकंड न्यूमेरिकल एक्झाम्पल इज द फोकल लेंथ ऑफ द कॉन्वेक्स लेन्स इज ऑफ 20 सेंटीमीटर्स. व्हॉट इज इट्स पॉवर फॉर विच वी विल गॅदर दी गिवन डेटा लाईक दिस. फोकल लेंथ दॅट इज एफ इज इक्वल टू 20 सेंटीमीटर्स. दिस सेंटीमीटर्स इज टू बी कन्वर्टेड इन टू मीटर्स. देअरफॉर वी हॅव टू डिवाइड दिस व्हॅल्यू बाय 100. Therefore, it will be 0.2 meters. Now, power of the lens is to be calculated. Now, the solution will be like this. According to the formula for power of lens, P is equal to 1 by F in meters. According to the formula for power of the lens, P is equal to 1 by F in meters is equal to P is equal to 1 divided by 0.2 meters. This division will be equal to 5. And this will be the diopter. That means power of the lens is of 5 diopter. मित्रांनो, या ठिकाणी एक कॉन्वेक्स लेन्स आहे म्हणजे बहिर्वक्र भिंग आहे. त्याचं नाभीय अंतर दिलेलं आहे 20 सेंटीमीटर्स आणि त्याची भिंगाची शक्ती काढायची आहे. तर मग या ठिकाणी सर्व माहिती आपण लिहून घेतली आणि मग प्रत्यक्ष गणित सोडवत असताना भिंगाच्या शक्तीचं जे सूत्र आहे पी बरोबर 1/F मीटरमध्ये हे घेतलं आणि त्यामध्ये आपण किमती घातल्या तर आपल्याला गणित सोडवता येईल. या ठिकाणी पी बरोबर 1/0.2 मीटर यांचा भागाकार केला तर त्याचं उत्तर येतं 5. म्हणजेच त्या भिंगाची शक्ती आहे 5 डायॉप्टर. तर मित्रांनो, आताच आपण पाहिलं असेल ही गणितं कशा पद्धतीनं सोडवायची आहेत ही जर लक्षात आली असतील तर मग अशाच पद्धतीचा विचार करून आपण इतर उरलेली गणितं सोडवणं आपल्याला सहज शक्य आहे. तर मग या पद्धतीनं आपण जरूर प्रयत्न करा. तरीही यानंतरचा माझा पुढील व्हिडिओ हा एक्झरसाईजमध्ये किंवा स्वाध्यायामध्ये दिलेली जी गणितं आहेत ती कशा पद्धतीनं सोडवायची आहेत त्याबद्दलचा असणार आहे. आतापर्यंतचे माझे हे सर्व प्रयत्न आपल्याला आवडले असतील तर जरूर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढेसुद्धा अशाच पद्धतीनं आपण संपर्कामध्ये राहूया. धन्यवाद.